जय श्रीराम मित्रांनो, मी गणेश पालव कोकणातली जीवनशैली या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आता येतात आहे आपल्याकडे पाहुणे, तर कोण येतात आहे ते तुम्हाला दाखवतो नंतर. रस्ता चुकलेत, त्यांना आपण आता हाणायला जायचं आहे. आणि पुन्हा एकदा माफी मागतो मी, कारण का व्हिडिओ फारच लेट येतात आहे, कारण का इथे वायफायचा वगैरे इंटरनेटचा फार इश्यू आहे आणि भरपूर मोठा पाऊस देखील लागतोय. आणि आज आहे बाप्पाचं विसर्जन. रस्ता चुकलेत. आणि मित्रांनो, मी व्हिडिओ देखील बनवलेले आहेत, चांगले बनवले नाही असं नाही, क्लिअरिटी देखील चांगली होती. पण एडिट करून झाल्यानंतर, एक्सपोर्ट करून झाल्यानंतर, एडिट करून एक्सपोर्ट करून झाल्यानंतर त्या व्हिडिओ ॲटोमॅटिकली ब्लर झाल्या. का झाल्या, कशासाठी झालं ते मलाच काही कळलं नाही. अपलोड तर होतच नाही, कारण का इथे नेटचा वगैरे प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट पोचतात आहे. पोचणार आहे, पोचतात आहे नाही, पोचणार आहे. आणि गाडी दिसते ना समोर, भावंड आहेत आपली, मावशीची मुलं. मावशी आली आहे, पुढे दाखवतोच. कसं चुकलास तुम्ही? हा, असे कसं चुकलास? काय रे? हा मामाचा मुलगा आहे बारका, हा मावशीचा मुलगा आहे. ये वरती दे, हाय कर. हा मामा आहे, ही मावशी आहे आमची रस्ता चुकणारी. मी तू बघितलंच काय नाही. याच्या अगोदर नाही अरे बघितलंच नाही. काय, तू आलीसच ना. आले गेले तर ए बाई. आणि ही आमची मामी आहे, हाय कर. आणि ती मावशी. चला पाया पडा पहिले. अरे तू पण होतास? अरे सोना, सोना कसा आहेस तू? ही आई काय प्रसादी बनवते वाटतं. आज बाप्पाचं आपलं विसर्जन आहे. आता झोपून उठलाय आता. नाही नाही, कोकण कन्या. हा आपला भाव आहे, 2 दिवसापूर्वी आलाय. लंडन वरून मुंबईला आला, मुंबईवरून इकडे आला कोकणात. पाणी हवंय तुम्हाला? आता झोपेतून उठलाय. आणि हा मावशीचा मुलगा परेश. पूर्ण गेलाय मी त्यासाठी करतो, त्यासाठी करतो ते रूम. ये शोना, बोल ना रे. युट्यूब वर चालू आहे. फटके दे, माझ्याकडे येत नाही. फटके दे 2. अरे माकाच काय मारतास, माकाच काय मारतास रे. पप्पा आला विसरला आम्हाला. कुत्ते नाही. मंडळी आपली निघाली आता. मेकअपचा किट राहुला माझा. काय ठेवलं होतं? आता माझ्याकडे बघून गाडी कोण चालवणार आहे? माझ्यावरती विश्वास. तू गाडी चालवणार? मी चालवणार नाही चालणार काय. हे इकडे बघ, इकडे बघ. हे पाठी जा सगळ्यांनी. हेलो गाइस, आप नंतर काय
ए चला टाटा टाटा. टाटा मागे. टाटा. हा चला चला. तर अशा प्रकारे मामा मामी पाहुणी मंडळी भावंड सर्व गेले आहेत आता. चला आता आपला पुढच्या कार्यक्रमाला. बाप्पाचं आज विसर्जन आहे त्याच्यामुळे तयारी जरा जोरात चालू आहे. चाय बी आले हा. लाडू आहे मामेने दिलेले परसंताईकडचा. हे भावाने लंडन वरून आणला चॉकलेट्स. हे सुद्धा काय साधेच बिस्किट आहेत. लंडनला पण तेच लिहिते शुगर फ्री. हे चॉकलेट्स आहेत. अरे वा. अजून काय आहे? ओके. आता आपला बाप्पा विसर्जनाची वेळ झाली आहे. एक होती ना मग बघ. टाळ वगैरे घे आरती वगैरे करण्यासाठी. अकरा दिवस जरा मजा येत होती. मी तर 11 दिवस नव्हतो, 5 दिवस होतो. आज पूर्ण घर खाली खाली. नाही टाका ह्या दरवाजात लावलेला. मोरया मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. खाली बघ खाली बघ. या. हळूहळू आहे. मोरया मोरया. लवकर या. गणपती गेले. चल चल आतमध्ये व्यवस्थित बसा. तिला चप्पल चप्पल काढा. चप्पल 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 काढा. चप्पल वही ठेवून दे. चला इकडे व्यवस्थित पकडा. मी चप्पल घालणार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक पाय टाका आतमध्ये. मोरया. एकानेच काय तर बोला. हवा गेली. प्रकारे आम्हाला गणपती विसर्जन करायला एक छोटीशी तळी आहे, तिकडे यावं लागतं. हे रस्ता पण व्यवस्थित नाही.
इथे पहिली मायलिंग व्हायची आहे बघा. हे सर्व मायलिंग करून करून चिऱ्यांची खाण होती, दगडी खाण होती. हे बघा केवढा मोठा खड्डा आहे. तर पुढे गेल्यानंतर समजेल. इथे सुरुंग लावायचे आणि सुरुंग लावून लावून आमचं जे पाणी होतं विहिरीचं वगैरे ते कुठेतरी नाही झाले, दुसरीकडे वाहत गेले, म्हणजे दुसरीकडे फुटत गेले. सुरुंग लावल्यामुळे तुम्हाला माहिती आहे जमिनीमध्ये काय होतं ते. तर इथे विसर्जन होतं. मायलिंग तर बंद झालेली आहे. हे बघा एक छोटीशी तळी आहे. इथे आम्ही विसर्जन करतो. कितीतरी गणपती आहेत विसर्जन केलेले. अरे बाजूलाच रेल्वे वगैरे आहे. आवाज येतो की नाही माहिती नाही. रेल्वेचा आवाज येतो. अशा प्रकारे भरपूर पाणी आहे इकडं. हे जवळजवळ एक 20 फुटाचा खोल आहे. 20 फूट तरी असेल अंदाजे. हा ये. हा साईडला ठेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मी लावू का? एक लावतो. काय ऊन आहे. सुगर्ता दुःखहर्ता वार्ता विनाशी नुर्वी कुर्वी प्रेम कृपादयाशी सर्वांगी सुंदर उर्धेंदुराशी कंठी जय माळ मुक्ता पळाशी जय देव जय देव. हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. मोरया हो बाप्पा मोरया हो बाप्पा मोरया हो बाप्पा मोरया हो
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. सदा तुझा गडावा. होय महाराजा, होय महाराजा. होय महाराजा. होय महाराज. मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती गेले गावाला ऐन पडेना. आम्हाला. 1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मस्त प्रसाद होती. तर अशा प्रकारे गणपतीचं आपलं विसर्जन झालेलं आहे आणि हे महत्वाचे दिवस होते खरं बघायला गेलं तर. मुंबईकर खास करून गावी गणपतीच्या वेळेस सुट्टी वगैरे काढून येतात, कामधंदे वगैरे सोडून येतात खास गणपतीसाठी. आणि ऍक्च्युली मला वाटतं आहे ना, थंड पाणी, भरपूर थंड पाणी होतं. सर्दी होणार आहे की नाही माहिती नाही, पण मला असं आताच फील होतोय. आता पूर्ण घर शांत, खाली खाली झालंय. तर खास करून इतके दिवस घर भरलेलं होतं. थोडं काय होईना पण जरा मजा येत होती. मुंबईची माणसं वगैरे सर्व बहुतेक तर गेलेलीच होती, पण गणपती असल्या कारणाने थोडा घर भरलेला तरी होता. आणि आता ते सुद्धा खाली. तर थोडासा घरी जाऊन फ्रेश होणार आहे. आणि कारण का थंड पाण्यात मी डायरेक्ट आतमध्ये गेलोय. भरपूर थंड पाणी आहे. हा कसा वाटला व्हिडिओ विसर्जनाचा नक्की लाईक करा. चला जरा धावत जाऊया. थोडा फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आहे. गणपती आपला तर बाप्पा विसर्जन करून झालाय, पण आता गावचे जे गणपती आहेत वाडीतल्यांचे, ते एकत्र निघतात. ते जरा बघूया. ते एकत्र गणपती चालले आहेत. छत्राच आहे.
गावचं विसर्जन मी पहिल्यांदा बघितलं आहे. मला झालं लेट, मी व्हिडिओ एंड करत होतो पण थोडासा फ्रेश वगैरे झालो आणि आवाज येत होता मला डॅन्सरचा, म्हणून मी धावत आलो आंघोळ वगैरे करून. ताईला वगैरे विचारूया विसर्जन कसं वाटलं ते, आणि तुम्हाला पण कसं वाटलं हे गावचं विसर्जन. ताई, हे गावचं विसर्जन कसं वाटलं? पहिल्यांदा बघितलं असेल? ती नाही बघलं नाही का? नाही बघलं मी पहिल्यांदा बघितलं. त्याच सांगतो तू पहिलं बघलो. मी 2-3 वर्ष येते, मी आता येते ना. आई येते आहे ना. नाचत किती नाचते पुढे आता पुढे ना हा, मरणाची ना पूर्ण रस्त्यावर नाचतात. गेल्या वेळी हय पण नाचलेले म्हणजे त्यावेळी उशिरा काढले. टेम्पो आहे ना. मस्त. त्याला लवकर काढल्यानंतर नाचत नाही. नाही पण ते काय करते दोघे येते. तिकडे जायचं होतं ना गणेश. चला मी आता इथे व्हिडिओ वगैरे थांबवतो आहे. व्हिडिओ मी एंड केलेली आमच्या गणपती बाप्पा पोचून झाल्यानंतर, विसर्जन झाल्यानंतर. तर ही गावची अशी विसर्जनची पहिल्यांदा बघितलं मी, पण मजा आली. पहिल्यांदा असं काय मुंबईला पण होतं नाही असं नाही, पण गावचं जरा वेगळंच असतं. तर आता ही व्हिडिओ इथेच एंड करतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.